तर दुसरीकडे नाशिकची जागा शिवसेनाच लढवणार असल्याचा पुनरुच्चार शिवसेना खासदार हेमंत गोडसे यांनी केला आहे. महायुतीत नाशिकच्या जागेवरून तिढा कायम आहे. राष्ट्रवादी अजित पवार गडाचे छगन भुजबळ यांना नाशिकमधून उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू झाल्यानं गोडसेंनी थेट वर्षावर जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली तेव्हा ही जागा शिवसेनेच्या वाट्याला यावी यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री शिंदे यांनी गोडसेंना दिल्याचं गोडसेंनी सांगितलंय. साहेबांनी सांगितलं का नाशिकची ही जागा आम्ही जशी शिवसेनेची पारंपरिक जागा आहे आणि आपण देखील जसं आपण आग्रह तसं मी देखील आग्रही की ही जागा शिवसेनेला सुटावी आणि म्हणून आपण आपल्या बैठकीमध्ये लवकरच महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्या संदर्भामध्ये तशी विनंती त्या ठिकाणी करणार आहोत. लवकरच वरिष्ठ पातळीवरती महायुतीचे सर्वच नेते या ठिकाणी एक 3-4 दिवसामध्ये निर्णय घेतील असा आपल्याला विश्वास आहे आणि नाशिकची जागा ही शिवसेनेला सुटेल.